हा बघा हा नवरा माझा ना मला चिडून दाखवता आता. हा बघा हे पुढे ना भाताचं शेत आहे. हे आमचे काका आणि हे आमच्या काकांचं शेत. हे आमची रिया आहे ना, हे रियाचे भाऊ आहेत. पण शिकली आता भात कापायला पण शिकली. मेहनतीचं काम आहे खूप. भात चेंज झालाय फुलांचा एकदम. एकाच झाडाचे पण रंग बघा वेगळे वेगळे. झालं चला. आणि आज सकाळी सकाळी बघा निघालो आम्ही. कुणाल गेला ट्युशनला आणि निघालो. नाश्ता वगैरे करून झालाय. कुठे चाललोय ते सांगते तुम्हाला. हे भेंडी धरलंच वाटतं हे इथे. ठीक आहे जंगली आहे बघ, घेऊन जा भाजी कर. ते घोरपड. अरे खरोखर घोरपड गेली. हे बघा भेंडी जंगली. चला भरपूर धरले ते बघा सगळीकडे तेच आहेत. सगळी भाजी बनवून. ही भाजी आतले दाणे असतात ना ते वापरतात. औषधी आहेत ते दाणे माहिती का. काय जमा करायच्यात लाकडं कुटक्या ह्या काही इथे भरपूर पडलेल्या आहेत. उचलायच्या आणि न्यायच्या. म्हणजे काय त्यांची पण उन्हातनं कामं होत नाही. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि हा बघा हा नवरा माझा ना मला चिडून दाखवत होता आता. ते बघा खूप खूप लबाड माणूस आहे. कॅमेरा बंद असला ना का चालू असतं मजा मस्करी. तर आज सकाळी सकाळी बघा निघाले शेतात. काकांचं आपलं शेत आहे ना भाताचं, तर कापणी चालू आहे. म्हणून मी चालले आज बघायला पण चालले आणि बघू जमलं तर थोडंफार मदत पण करणार. तर मागच्या वेळेस तुम्हाला लावणी करते वेळी दाखवला होता बघा व्हिडिओ. तर एक मला वाटतं 5 मिनटाचा रस्ता आहे. खाली उतरायला लागणार धरणाच्या इथे. हे बघा हे अशी सगळी भाताची शेतात येते. इथे पण आहेत पुढे. हे जवळ आहे. हे आमच्या घराच्या इथे आहेत ना शेतात, ती तुम्हाला मी दाखवते आता. आणि बाकीचे आहेत ना ती धरण आहे ना खाली त्या साईडला आहेत, पण वरच्या साईडला पण आहेत. हे बघा इथे पण शेत होतं ते झालं आहे बघा कापून भाताचं. आता गावी सध्या कापणीचंच काम चालू आहे जोरदार. सर्वांना अजिबात वेळ नसतो श्वास घ्यायला, पण दिवसभर त्यांचं कापणीचंच काम चालू आहे. भात कापणी वगैरे सर्व. आता ह्या असं रानातनं जायचं आहे. तर खाली इथे ना आमचं ब्राह्मण देवाचं ना, हां नाही ते हे पाण्याचं व्हाळ आहे ना ते. तर व्हाळाजवळ आहे शेती काकांची आमच्या. तर असं रानातून रस्ता आहे तिकडनं आम्ही चाललो आहे आता. रान बघा कसं वाढलं आहे. हे पावसाने सगळं वाढलं आहे आजूबाजूला जंगल. पण रस्ता तयार केला वाटतं. हा कापला वाटतं इकडचा. पायवाट आहे ना. चांगलं वाटतं पण सकाळी सकाळी चालायला. घनदाट जंगल आहे एकदम. चांगलं वाटतं पण जंगलातून फिरायला मजा येते. हे बघा बाकी सगळं बाकी आहे. आंघोळ वगैरे सगळं बाकी आहे. नंतर आल्यानंतर तर थोडंफार काम केलं तर परत कपडे पण बघा घाण होतात ना, त्याच्यामुळे मग मी अशीच आली. रस्ता बऱ्यापैकी सुकला आहे पण आता चिखल नाही आहे बघा. रस्ता चांगला सुकला आहे सडसडीत. सगळी माती वाहून गेली. इथूनच बरोबर आहे. कुणालच्या बाबा रस्ता बघा विसरले. कुकारा ते कुकारा ऐकलं काय? कुकारा. हा बघा हे पुढे ना भाताचं शेत आहे सगळं. बघा कसं पिवळं पिवळं झालेलं दिसतंय ना. रान बघा असं वाढले. काय म्हणजे काय तू काय आम्ही खाली गेलेलो आहोत काय वर चालू हा काम काय चालू हा आज
कापतात खय भात ही बघ हा येतोच अजून बघ बसतो कसं विराट बसतो अजून इलेच कुठे नाही. आहे? इथे इथे खाली मग आम्ही बरोबर आलो मग काका हाऊस तुझी बघितला आणि बोलते आली सकाळी झालं ना 8 वाजता बोलतात ना येतात म्हणून मग मी लवकर निघालो घरातनं. चला. आणि हे कुठे आजोबा कुठे आहेत? आजोबा असतील आजोबा काम करत असतील. हे रियाची आई. हा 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 बरी आहे बरी आहे. भात कापायला तुम्ही पण आलात? आम्ही नाही केले ना शेती यंदा हा तर म्हटलं जाऊया हे. बरी आहे ना तब्येत वगैरे तुमची? हो हे पाय बी दुखतात हो. गवत आडवा पडलाय पण आता. अरे हातले पण आणि ते बघा हे भाताचं शेत आहे आमच्या काकांचं. भात बघा दवाने भिजलाय पण ना. आज काका आज पटापट होता. आज तुमचं सगळं काम होणार आहे. अरे हे बघ आणि हे बघा ही छोटी चिमणी आज जरा तर लागली सगळी कामाला मग. सगळी पटापट कामं राहिली बघ. अरे कशी कापते दाखव. हळूहळू सावकाश कर का पायाला लागेल. हं? हे आमचे काका आणि हे आमच्या काकांचं शेत. कसे कापते काका दाखव जरा मला. हे काय हे बघ असं कापायचं. हा ते तुमच्या हातात आहे त्याला काय म्हणतात? विळा विळा हा हा मराठी भाषेत इकडे कोकणात कोयती. अच्छा धारदार असेल ना एकदम. बघा आमची आरोही कशी विळाने कापता बघा. आरोही का बघा. हे आमची रिया आहे ना हे रियाचे भाऊ आहेत हा. ते खास मला वाटतं कापणीसाठी आलेत ना तुम्ही. बहिणीला मदत करायला ही रियाची आई शेत कापायला आलेत. भात कापायला भात कापायला. हा एवढंच बाकी आहे काका तुमचा आता? हा एवढंच बाकी आहे का इकडचा? इकडचं एवढंच बघ. हा म्हणजे आता हा बाजूचा जो आहे ना तो दुसऱ्यांचा शेत आहे आणि हे काकांचं आमच्या एवढंच आहे. म्हणजे वरच्या साईडला आहे दुसरं. म्हणजे आज हा होऊन जाईल ना तुमचा. तिकीट कट नाही मनस्वी नाही आली. तिला फोडी हे पोरं हुशार आता फटाफट कापतात बा. काय रे साहिल पाय सांभाळा पाय सांभाळा. ताई घट्ट कर ताई. हे असं इथे काय करायचं सुकट ठेवायचं. अच्छा म्हणजे दव आहे म्हणून काय. मग हे असं कापून असं सगळं पसरवून ठेवलंय. मग ते उन्हाने की नाही सुकून जाणार मग. एकावर एक ठेवा घट्ट करा. हा अच्छा हा म्हणजे वारं जायला. असं नको असं असं असंच टाक एकच लाईन टाका. मग तुम्ही हे एवढे वेळे आणले कुठं काका? हे कोयता कुठं आणला एवढ्या? कशाला म्हणजे दुकानात भेटतात सगळ्या. तुला 5-50 पाहिजे तर 50. त्यातलं की भाड्याने? आता माणसं असतात ते लागतात त्यांना. दरवर्षी लागतं म्हणून आणून ठेवलेले आहेत. बदलली आता तर दुसरी करा. साहिल बघ कसा मारत चला हात ले साहिल.
काकू इथे अरे नाश्ता असं करून आलात ना. विराट काय बघतस? नाश्ता येईल ना. ही मम्मी कुठे गेली? कुठे वरती नेऊन टाकतात काका. काका वर जमा करतात ते. वर जमा नाही चुकूक घालू का ना, वाळत घालू वरती. वर दवलंय आता, ऊन येत आता तेव्हा. सकाळी मग टेलर भात लावायला पण शिकली, आता भात कापायला पण शिकली. झोडायला कोण करतं? काका करतात ना. नाही, साईल जोडता. साईलला जोडायला ठेवलेला. साईल तुला ठेवला ना जोडायला? काय रे साईल? तुम्ही नाही केली ह्या वर्षी शेती? एक मळी ही बघा, ही कापून झाले आणि भात असा सगळा पसरवून ठेवलाय सुकण्यासाठी. कारण आमच्या काकांचं घर बघा वरती आहे, त्याच्यामुळे हा भात आहे ना उचलून घरी नेणार आणि तिकडे झोडणार. आता ह्या पुढच्या ज्या 2 मळ्या आहेत ना त्या बाकी आहेत, एक इथे आणि एक त्या साईडला. आता थोडा वेळ जरा 5 मिनटं आराम चाललाय, म्हणजे अर्धा तासामध्ये झाली ही एक मळी. अर्धा तास लागला ना काय रे साईल? 9 वाजता सुरुवात केलेली, आता 9:30 वाजलेत. बॉटल कुठे आणू? पाणी आण जा. खातो ते लावायचं ना. इकडनं तिकडनं अशी माकडे येतील धावत. कधी? तू आहेस ना मोठा एक माकड. तुला बांधूनच ठेवूया ना. हा चल जरासच बाकी राहिलाय. 10:30 वाजले उडवते सदा. हा, जाते पटकन. तू पण चल आता 10 मिनिटात चल. काकाला ॲलर्जी होईल, काकाला स्किनला हे होतं मला त्रास होतो रे म्हणून तर. हे काय काय वेळेला बघ, म्हणून इथे झाडात किती वेळा इंजेक्शन घेतलेली, तरी त्या झाडा बिडाचं काम मीच करते घरी सर्व. काकाला स्किनची ॲलर्जी आहे. वासन बघितलं की मग होतं. बापसर बघितलं की काय काय होतं रे? मुंबई. बापसा रडतो. विराट. बापसा बघितल्यावर रडत असत. रडत ना. मग सगळं हातात टाकणार, टीव्ही सोडणार. हा, मग एका कोपऱ्यात जाऊन बसेल गप. बापू इकडनं गेला की तो तिकडनं पळतात, तिकडनं आले की इकडनं. अरे नीट लाव बेटा, सगळं नीट कर. नीट ठेवा. ते वरीचा गाडावर आई जाऊ दे जरा बघून जा. कुठला वाडीचा? ती वरती लावलेली होती. काय लावलेली? वरी. नाचणी आणि वरी लावलेली. नाचणे खाल्ला नाही. माकडाने. भात पण खातात काय ग? हो. भात तू आता मला ह्यातले दाणे दोन खाऊन बघ, मग ते कवळे कसे खाणार का नाही ते बघ, मग माहित पडेल तुला. खाता सगळं इसकटून टाकतो. झाला बघा भात कापून आणि आता आम्ही घरी निघालोय. काका आमची दमले तर सकाळपासून कामाला आले 7 वाजल्यापासून. 11 वाजले ना, 11 सव्वा 11 झालेत आता. आता पुढे हा जो भात आहे ना तो आता सगळीकडे पसरवणार सुकवण्यासाठी. ते बघा मागे काम चालू आहे. चला जाऊया ना. एका दिवसामध्ये सुकेल ना हा. उद्या ह्या टायमाला नेवला चाललं ना. हा वला आहे ना. हा एक नेव गवळी हे आता ऊन येत डोक्यावर.
आता उड येतो चला आता तुम्ही आता संगतीने नेताय हा काठी धरा कशा काठी काठी तुमका काठी ठीक आहे राहू दे माझ्याकडे. चला संगाती घेता चला मी पकडते. चला तिकडे कशा नेतात घरी घेऊन चालले. जाऊयात जाऊ. सावळी काही ना संध्याकाळी कापू उद्या सकाळी बहुतेक करणार सर्व सकाळी एक तारखेच्या आधी एक दोन तारखे पाऊस हा परत तेव्हा काही वादळ पण दुसरा वादळ घरी बघा आली मी आणि आता घरच्या कामाची सुरुवात केली. सगळ्यात आधी जेवण करून घेते. आणि जेवणामध्ये आज मी ना पडवळची भाजी केली. काल बघा मी पडवळ काढला होता ना त्याचीच भाजी आता केली मी. आणि शेतीचं काम तुम्हाला सांगते हे उन्हाच्या आधी केलं जातं. म्हणजे सकाळी लवकर सुरुवात करतात 7:30-8 वाजता. कारण एकदा ऊन पडलं ना मग म्हणजे 12चं ऊन ते इतकं कडक येत असतं ना त्याच्यामुळे म्हणजे सकाळी लवकर केलं चांगलं असतं. ते 11-11:15 3 मळे मला कापून झाले आणि चांगलं वाटलं करताना. मला पण असं बरं वाटलं. पण मागच्या वेळेस मी बघा भात लावणी पण केली होती. तो पण व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती. तुम्हाला जर का बघायचं असेल ना तर मी लिंक आणि देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्ही बघा. तुम्ही जर का नवीन सबस्क्रायबर असाल ना तर तुम्हाला माहिती नसेल. तेव्हा पण खूप मजा आली. तेव्हा पाऊस भरपूर पडत होता. भात लावणीच्या वेळी पाऊस बघा असतो त्या टायमाला. आज पण चांगलं वाटलं. म्हणजे आम्ही पण किती 8-8:30च्या दरम्यान आम्ही गेलो आणि 11-11:15 आम्ही निघालो तिकडनं. हे झालं होतं सगळं कंप्लीट झालं होतं आणि मगच निघालो. आणि आता संध्याकाळच्या वेळेस म्हणजे एक 4:30-5 वाजता भात बघा झोडतायत. ते घरी झोडतात काका आमचे. कारण तिथे अशी जागा नाही ना शेताच्या इथे. आणि परत एवढं लांबून परत भात उचलायचा परत तो घरी घेऊन यायचा. गोण्या उचलून मग ते खूप भारी पडतं. ते भारे बरे पडतात उचलायला. ते कसे हलके असतात. आणि त्यांचं ते गवत असतं ना भात झोडून झाल्यावरती जे गवत उरतं ते त्यांची गुरं आहेत ना त्यांना मग ते असे रचून ठेवतात पेंड्या घालून. त्याच्यामुळे घरच्या घरीच मग ते झोडणी करतात. मग तेच मी संध्याकाळी जाणार आहे परत बघायला आणि कसे करतात ते मला पण बघायचं आहे. कारण हे सगळं मी पण पहिल्यांदाच बघते बघा. त्याच्यामुळे मला पण असं मग आनंद होतो. बरं वाटतं बघायला पण आणि आपल्याला शिकता पण येतं. सगळं घरातलं ना काम आटपून घेते. जेवण झालं की तुम्हाला जेवण दाखवते. मी काय केलं ते आज हे बघा जेवण दाखवते तुम्हाला. ही बघा आपली पडवळची भाजी. एक मिनिट काळोख पडतं. लाईट कशाला एवढं उजेड आहे. हे बघा अशी रशेवाली केली एकच. आणि ही आहे ना आपली याची गिलकीची भाजी केली. म्हणजे भरीत असतं ना शेंगदाण टाकून. रात्री गेलं होतं ते थोडंसं उरलं होतं. पापड आहे आणि ह्या चपात्या केल्या आहेत. असं झटपट जेवण केलं. आता ह्यांना वाढते पहिलं दोघांना पण. कुणाला आमचा वाटच बघतोय आई जेवायला कधी वाढते. आणि ते बघा ते फॅन लावायची तयारी चाललेली आहे. चला जेवायला चला. चलो घेतला. आम्ही बघा चाललो आता भात झोडायला. बघायला आता बघूया काका आम्हाला देतात काय झोडायला. कुणाच्या बाबाला सांगायला पाहिजे हा भात झोडायला. संध्याकाळचे की नाही आता म्हणजे 5 वाजले संध्याकाळचे. बाई चल बाहेर हो. मृण्मयी आले हे बघा पाईप घ्यायला आली होती ती. काय का मृण्मयी तू सकाळी भात कापायला का नाही आलीस ग. काय होतं. अच्छा म्हणजे स्किनला ॲलर्जी होते. नाही खरी गोष्ट आहे. पण आता ही मृण्मयी आहे ना तिला की नाही स्किनला ॲलर्जी होते. भात कापून झाल्यानंतर खाज वगैरे येते. तुम्ही बघितलं असेल रियाने पण बघा टी-शर्ट वगैरे घातले होते. मी पूर्ण पॅक होऊन आली होती ती. पण म्हणजे तिला त्रास होत असेल पण मला काहीच नाही झालं बघा. मी आता होती गाऊनवरच गेले होते आणि काहीच नाही झालं. असेल कोणाकोणाला होत असेल ना स्किनला प्रॉब्लेम. आता कुणाच्या बाबांना कसा त्रास होतो स्किनला. आणि हे सगळेजण म्हणतात की भात कापताना होतो त्रास. मला काही नाही झालं पण बरं आहे चांगली गोष्ट आहे. आरोही होती परत. आरोहीला पण काय नाही का. हां तिला पण काय नाही होत. हिला जरा प्रॉब्लेम होतो मृण्मयीला म्हणून बघा ती नव्हती.
हाबडे आपले हे बघा इथं आता भात झोडायचं काम चालू आहे. तुमचं नाव तर सांगा, नाव सांगा. हे बघा आ स्वप्नील पवार आणि निलेश पवार हे समीक्षाचे मिस्टर आहेत ते, आणि हे इकडचे आहेत ते रियाचे मिस्टर, दोघं जण. आणि ही रिया. हा एवढा भात आणला रिया सकाळी जाऊन. दुपारी 2:30 वाजता गेलो. आम्ही लावून अर्धा काम झालं. हा रे असं करतात. इकडचं ते खालचं. हे काय तुम्ही पेंड्या लावता काय? भात जोडून नंतर पेंड्या. अच्छा हे गुरांसाठी ना. हा बरं चांगलं गोल केलं तयार. हे बघा हे असं सगळं तयार केलंय. साईल बॉडीगार्ड कुठे गेला? म्हशीकडे. म्हशीकडे साईलची वारी काय? लय मेहनतीचं काम आहे, ताकदीचं काम आहे, ताकदीचं. गुरासारखं दिसतंय रिया समोर. बरं सफेद सफेद दिसतं. ते आता दुःख सुटतंय. हा ते धुरासारखं वाटतं का एकदम तेच. हा अच्छा वाफेनी. अच्छा भात झाला बघा झोडून. आता सगळं गोणीमध्ये भरून ठेवणार ना रिया. अजून भरपूर आहे. हे तर नुसतं थोडंसंच आहे. हे असं अजून 8-10 दिवस जातील. हा काका किती दिवस जातील हो? अजून बाकी आहे ना तुमचं? 4 दिवस जाते. आम्ही बघा निघालो आता घरी. मेहनतीचं काम आहे खूप भात जोडायचं. किती ताकद लावायला लागते ना. म्हणजे ते ताकदीने मारायचे. आणि आता बघा मस्त वातावरण झालंय. सूर्य मावळायला आला ना, सगळं चेंज झालंय, एकदम धुकासारखं झालंय. आज उद्या सकाळी थंडी भरपूर पडणार आहे. पडणार थंडी खूप पडेल. आज पण सर्व दुखट झालं. हां वेगळंच दिसतंय. तुम्हाला दाखवते मी थोडंसं. आपल्या इथे गेल्यावर छान. हां आत्ता 6 वाजले तरी पण एवढं गार म्हणजे वाटतंय. इथं सुरुवात आहे. काल मी म्हटलं ना, काल पुण्याला 13 डिग्री होती तापमान. हां आलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी मी शेअर केलं आहे म्हणजे भात कापणी कशी करतात, भात कशी झोडतात. म्हणजे मी पण शिकली आणि तुम्हाला पण थोडंफार मी दाखवलं. मला वाटतं तुम्हाला आवडलंच असेल बघायला. तर चला आता मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल आजचा व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. जरा बाय बाय तर करा. धन्यवाद. हां बाय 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 करा. कोण आहे रे बा? पक्षी नवीन पक्षी आहे.